2026 मध्ये या साड्या इतक्या व्हायरल आणि ट्रेंडिंग मध्ये आहेत की सगळ्या मुलींच्या वॉर्डरोब मध्ये असायलाच हव्यात. नंबर 1, ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साडी म्हणजे हलकी, ट्रान्सपरंट आणि सुपर क्लासी फॅब्रिक. सिंपल असली तरी पण इन्स्टंट रॉयल आणि क्लासी लुक मिळतो. नंबर 2, चंदेरी सिल्क साडी. फेस्टिवल असो किंवा छोटे मोठे फंक्शन्स त्यावेळेला तुम्ही अशी ही चंदेरी सिल्क साडी नेहमी घालू शकता. नंबर 3, पैठणी साडी. तर ही साधी पैठणी नसून डिजिटल प्रिंट पैठणी आहे. तुम्हाला ट्रेडिशनल लुकमध्ये एक मॉडर्न ट्विस्ट मिळून जाईल. नंबर 4, मेटॅलिक साडी. मेटॅलिक साडी म्हणजे फुल चमकदार आणि बोल्ड फॅशन स्टेटमेंट. कमीत कमी एफर्टमध्ये फुल ग्लॅमरस लुक मिळतो. नंबर 5, टिश्यू सिल्क साडी. टिश्यू सिल्क साडी ही तुम्ही वेडिंग, रिसेप्शनसाठी किंवा पार्टीजसाठी घालू शकता. लाईट वेट असूनही खूप प्रीमियम दिसते. 2026 मध्ये आणखीन 5 ट्रेंडिंग साड्या आहेत. तर त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर खाली लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करा.